स्पर्श स्किन हेअर लेझर क्लिनिकमध्ये आपण एक छोटासा धावता आढावा घेणार आहोत. कशा पद्धतीनं कोणकोणते सेक्टर्स आहेत, ऑपरेशन थिएटर असेल किंवा डॉक्टरची क्लिनिक असेल, काय काय गोष्टी आहेत या क्लिनिकमध्ये आपण ते पाहूयात. सुरुवातीला आल्यानंतर सुसज्ज अशा पद्धतीचं रिसेप्शन काउंटर आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारची माहिती इथल्या मदतनीसांकडून मिळेल. त्यानंतर डॉक्टरांची या बाजूला एक रूम आहे. त्या ठिकाणी आपण डॉक्टरांच्या या रूममध्ये कन्सल्टेशनसाठी जाऊ शकता. सुसज्ज अशा पद्धतीची हा डॉक्टरांचा एक कंपार्टमेंट आहे जिथे तुम्ही डॉक्टरांशी भेटू शकता. एक प्रकारे निदान डॉक्टरांना सांगून इथे त्यांच्याकडून उपचार पद्धतीचा लाभ घेऊ शकता. या क्लिनिकमध्ये 3 प्रकारच्या ऑपरेशन थिएटर किंवा टेक्निकल रूम म्हणता येईल अशा पद्धतीच्या रूम्स आहेत. सगळ्यात पहिली ही रूम आहे जिथे उपचारांसाठीची ही रूम आहे जिथे डॉक्टर उपचार करतात. सगळ्यात पहिली ही मशीन आहे. ये जो आपके सामने दिख रहा है ये सेमी एब्लेटिव फ्रैक्शनल लेज़र थेरेपी है. इसका उपयोग मेनली एक्ने स्कार्स के लिए किया जाता है. इसके अलावा ये स्किन टाइटनिंग, स्किन रिजुविनेशन, पोर ट्रीटमेंट और जो स्ट्रेच मार्क्स रहते हैं, स्ट्रेच मार्क्स का ट्रीटमेंट के लिए भी किया जा सकता है. ये मशीन मेनली टैटू रिमूवल के लिए यूज़ होता है. इसके अलावा ये मशीन से हम कार्बन लेज़र जो फेस गोरा होने के लिए करते हैं वो भी किया जा सकता है. इसके अलावा फ्रेकल्स, लेंटिजीन्स या फिर जो भी पिगमेंटेड स्पॉट्स है या फिर मस्से है उसके लिए भी ये मशीन यूज़ हो सकता है. ये मशीन का नाम है हाइड्रा फेशियल. हाइड्रा फेशियल अभी सबसे आधुनिक चीज़ है मार्केट में जो बहुत ही साइंटिफिक वे में स्किन रिजुविनेशन या फिर फेस रिजुविनेशन के लिए यूज़ होता है. इसमें मॉइस्चराइजेशन, क्लेंजिंग और हाइड्रेशन के अलावा पूरा अच्छी तरह से स्किन ग्लो भी आ जाता है. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या अत्याधुनिक पद्धतीच्या अशा ह्या मशीन्स आणि ही एक मिनी ऑपरेशन थिएटर रूम ही आपल्याला या क्लिनिकमध्ये पाहायला मिळते. आपण ज्या व्यक्तींना किंवा ज्या नागरिकांना कोडांच्या डागांचे त्रास असतात, कोडाचे डाग असतात, त्याच्यासाठी हे ऑपरेशन थिएटर आहे. या मशीनच्या मदतीनं कोडाचे डाग घालवण्यासाठीची उपचार पद्धती या टेक्निकल रूममध्ये केली जाते. आपण मशीन जो आपके सामने दिख रही है इसको एक्साइमर लैम्प बोला जाता है. ये मशीन का मेन काम है सफ़ेद जो हुआ रहता है या फिर कोड जो बोलते हैं स्किन को, उसको नॉर्मल कलर लाने की क्षमता रखता है ये लेज़र मशीन. और बाकी ट्रीटमेंट्स के हिसाब से इसका ट्रीटमेंट बहुत ही फास्ट होता है. 3 से 4 महीने में कलर वापस नॉर्मल आ जाता है. ये मशीन यूज़ होता है PRP के लिए. PRP या फिर वैम्पायर थेरेपी, ये सब तो आपने सुना होगा, जिसमें इंजेक्शंस लगते हैं. उन्हीं के पेशेंट के ब्लड से लिया हुआ ग्रोथ फैक्टर्स उन्हीं को इंजेक्शन करके उनके हेयर ग्रोथ किया जा सकता है और एंटी एजिंग फेशियल प्रोसीजर्स भी किया जा सकता है. ये मशीन उसी के लिए यूज़ होता है. त्याच पद्धतीनं इथे 2 सुसज्ज अशा पद्धतीचे VIP रूम्स आहेत जिथे नागरिकांना एक विश्रांती कक्ष किंवा वेटिंग रूम आपण म्हणू शकतो. नागरिकांना किंवा पेशंट्सना औषधोपचारासाठी सुसज्ज अशा पद्धतीचं औषधालय आहे आणि इथे सगळ्या प्रकारचे विविध प्रकारची औषधं त्यांच्याच क्लिनिकमध्ये आपल्याला उपलब्ध मिळतील. स्पर्श स्किन हेअर लेझर क्लिनिकमध्ये आपल्याला दुसरं अजून एक महत्त्वाचं ऑपरेशन थिएटर आपण पाहणार आहोत. कोणकोणत्या पद्धतीचे उपचार या ऑपरेशन थिएटरमध्ये होतात ते आपण पाहूयात. सर्व प्रकारच्या स्किन डिजीजवरती इथे ऑपरेशन केले जातं. एक प्रकारच्या मिनी सर्जरीज केल्या जातात. सर्व प्रकारच्या आपण चेहऱ्यावरील मुरुम असतील, खड्डे असतील ते मिटवण्याचं काम इथे केलं जातं. त्याचबरोबर आपण ऑपरेशन रूम पाहूयात कशा पद्धतीची आहे. अत्यंत सुसज्ज अशा पद्धतीची आणि अत्याधुनिक पद्धतीची ही ऑपरेशन थिएटर आपण पाहू शकता. या ठिकाणी हेअर रिमूव्हल त्याचबरोबर हेअर ट्रीटमेंटसुद्धा केली जाते. हेअर ट्रांसप्लांटेशन देखील इथे केलं जातं. ये जो मशीन आपको सामने दिख रहा है ये स्किन टाइटनिंग के लिए है और फेस रिजुविनेशन के लिए है. जो सिर्फ स्किन टाइटनिंग, रिजुविनेशन और पोर्स के लिए भी यूज़ हो सकता है. ये स्पर्श स्किन क्लिनिक का ऑपरेशन थिएटर है जहाँ पे हर तरह के स्किन सर्जरीज़ होते हैं और उसके साथ साथ हेयर ट्रांसप्लांटेशन, छोटे मोटे
गाठी हो या फिर स्कार सर्जरीज हो, वो भी किया जाता है यहाँ पे। सामने दिख रहा है ये अलेक्जेंड्राइट लेज़र है, सबसे लेटेस्ट मॉडल हेयर रिमूवल और हेयर रिडक्शन लेज़र यहाँ पे हमारे स्पर्श स्किन क्लिनिक में अवेलेबल है और काफ़ी इफ़ेक्टिव है और कम सिटिंग्स में काफ़ी ज़्यादा हेयर रिमूवल का सक्सेस रेट है।